Very warm welcome to all my dear students. In the previous lecture, yesterday we have seen the what is mean by inorganic polymers, introduction of inorganic polymers, then silicones, nomenclature of silicones, then preparation of silicones and properties of silicones. In that, among that properties, there are four different properties. One is the thermal stability, chemical stability, oxidation stability and water repellent. On the basis of these four different properties, properties are very much important, because on the basis of that properties, silicone products are used in various purposes. Among that, only three products, for example, silicone oil, silicone elastomer or silicone rubber and silicone resin is discussed in this today's lecture. First point is silicone fluids or silicone oil. This silicone fluids or silicone oil, a dimethyl dichlorosilicon hydrolyze करके उसमें डायलूट हाइड्रोक्लोरिक एसिड एड करना पड़ता है. और जब हम dimethyl dichlorosilicon hydrolysis करने के बाद हाइड्रोक्लोरिक एसिड मिक्स करने के बाद वहां एक ऑयल मिलेगा. उस ऑयल में लॉन्ग चेन एंड शॉर्ट चेन सिलिकॉन्स मिलेंगे हमको, और उसमें साइक्लिक सिलिकॉन्स भी मिले, सिलोक्सेंस भी मिलेंगे. देन जब ये ऑयल प्रिपेयर होगा, उस ऑयल को हमको हीट करना पड़ेगा 150 डिग्री सेल्सियस और सेवरल आवर्स. देन ड्यू टू मिक्सिंग ऑफ दिस ऑल प्रोडक्ट्स, देन चेन टर्मिनेटर लाइक हेक्सामिथिल डाइसिलोक्सेन इज added in that oil for the breaking of chain. Such a long chain is important to break this chain and make desired products. And after that, this oil is filtered, dried and again heated under reduced pressure to remove the volatile matter. The preparation of silicone oil is very simple procedure. Dimethyl dichlorosilicon is hydrolysis, to make the hydrolysis of dimethyl dichlorosilicon and then mix with hydrochloric acid. There is a product will be formed, and this product is like to be oil, and this oil contains long chain, short chain and cyclic siloxanes. Therefore, all these short chain, long chain and cyclic silicones, it is important to equilibrate that material. Therefore, it is heated under 150 degrees Celsius for several hours, and it is makes an uniform oil. And after making a uniform oil, this there is a important to break the chains what we want to desired product. Therefore, chain terminator like hexamethyl disiloxanes is added in that oil to make the desired product. Then after all, finally this oil is filtered, dried and again heated under reduced pressure to remove the volatile matter. But एकदम silicone oil prepare करायचे एकदम सोपी प्रोसिजर आहे. डायमिथिल डायक्लोरोसिलिकॉन आहे, त्याचा हायड्रोलायसिस करायचं. हायड्रोलायसिस केल्यानंतर त्यात हायड्रोक्लोरिक ऍसिड ऍड करायचं, आणि हायड्रोक्लोरिक ऍसिड ऍड केल्यानंतर तिथे एक आपल्याला ऑइलचं प्रोडक्ट मिळेल. ते ऑइल मध्ये मात्र लॉन्ग चेन सिलोक्सेन असेल, शॉर्ट चेन सिलोक्सेन असेल आणि सायक्लिक सिलोक्सेन पण असेल. आता या तीन मिक्सचर जे आहे, ह्या ऑइलचे जे ऑइल मध्ये जे काही मिक्सचर आहे, ते मिक्सचर आपल्याला काय करायचं, युनिफॉर्म करायचं, एकसारखं करायचं. त्यासाठी आपल्याला त्याचं हीट करावं लागते, इक्विलिब्रेट करावं लागते. मग आता ही इक्विलिब्रेशन करायसाठी आपल्याला हिटिंग करावं लागते. हिटिंग 150 डिग्री सेल्सिअसला सेवरल टाइम, म्हणजे काही तासापर्यंत आपल्याला हीट करावं लागते. त्यानंतर त्या चेन आपल्याला डिझायर्ड प्रोडक्ट मिळवायसाठी, जो आपल्याला हवा आहे तो प्रोडक्ट मिळवायसाठी, तिथं आपल्याला चेन टर्मिनेटर एक ऍड करावं लागते, हेक्सामिथिल डायसिलोक्सेन. आणि त्यानंतर फायनली ते ऑइल आपल्याला एकदम प्युरिफाय करायसाठी, एकदम ऍक्युरेट किंवा ओरिजिनल बनवण्यासाठी आपल्याला ते ऑइल प्युरिफाय करावं लागते. त्यासाठी आपल्याला ते सुरुवातीला फिल्टर करून घ्यायचं, ते ड्राय करायचं आणि पुन्हा अंडर रिड्युस्ड प्रेशर, प्रेशर कमी करून त्याला हीट करायचं. म्हणजे प्रेशर कमी केल्यानंतर त्याचा बॉइलिंग पॉइंट कमी होते आणि त्यात जे काही व्हॉलेटाईल मॅटर आहे ते व्हॉलेटाईल मॅटर निघून जाते. आता हा एकदम तयार झालेला प्रोडक्ट आहे, हा ह्याला सिलिकॉन ऑइल. आता ह्या सिलिकॉन ऑइलचे नक्की प्रॉपर्टीज काय आहे, ह्या सिलिकॉन ऑइल मध्ये काय काय असतं बघा. सिलोक्सेन जे आपण काल बघितलं, त्यात सिलिकॉन आणि ऑक्सिजन हा अल्टरनेट ऍटम येतात एकमेकानंतर, आणि त्या सिलिकॉनला अल्किल ग्रुप अटॅच असते. आता ह्या
जे काही तयार होणार सिलिकॉन ऑइल आहे हे लो मॉलिक्युलर वेट आहे. फॉर एक्झाम्पल 4000 to 25000 ग्रॅम पर मोल, एका मोल मध्ये 4000 to 25000 ग्रॅम इतकं सिलिकॉन ऑइलचं मॉलिक्युलर वेट आहे. त्यानंतर ह्याची जर प्रॉपर्टी बघायला, सिलिकॉन जे ऑइल जे आहे ते ट्रान्सपरंट आहे, म्हणजे कलरलेस आहे, थोडक्यात ट्रान्सपरंट आहे. त्यानंतर टेस्टलेस आहे, त्याला टेस्ट नाही, ओडरलेस आहे, त्याचा कोणताही वास येत नाही आणि त्याचा कुठलाही हार्मफुल इफेक्ट पण होत नाही आपल्या ह्युमन बॉडीवरती किंवा अॅनिमल बॉडी. आणि जर या सिलिकॉन ऑइलची विस्कोसिटी बघायची झाली, ह्याची विस्कोसिटी जी आहे तिची एक रेंज 0.65 to 1,00,000 mm² पर सेकंड, एका सेकंदाला 0.65 to 1,00,000 mm² पर्यंत हे जाऊ शकतं, म्हणजे विस्कोसिटी आहे किंवा विस्कस आहे थोडक्यात. अँड याची थर्मल रेझिस्टन्स जे आहे ते आपण 300 degree Celsius पर्यंत जर हीट केलं तरी तो ऍज इट इज स्टेबल राहू शकतं, किंवा ते टेम्परेचर आपण -60 degree Celsius पर्यंत जर खाली घेतलं तरी त्या सिलिकॉन ऑइल मध्ये मॅक्झिमम चेंज होत नाही. त्यानंतर हे सिलिकॉन ऑइल जे आहे ते लो व्हॉलाटाईल आहे, आता त्याची विस्कॉसिटी असल्यामुळे लो व्हॉलाटाईल आहे. त्यानंतर एक्सलंट शिअरिंग रेझिस्टन्स आहे, शिअरिंग म्हणजे कट होत नाही इझिली कुठल्याही जर एक घर्षण होऊन विस्कस की ज्याला आपण फ्रिक्शन म्हणतो ते फ्रिक्शन होऊन तिथं कट होत नाही कुठल्याही दुसऱ्या ज्या मटेरियल मध्ये हे प्रेझेंट असते तिथं. त्यानंतर ह्या जे ऑइल आहे त्याचं लो सरफेस टेन्शन आहे अँड हे ऑइल जे आहे ते वॉटरला वॉटर रिपेलेंट. आता वॉटर रिपेलेंट काय आहे ते आपण काल बघितलं, कारण सिलिकॉन ऑक्सिजन जे अल्टरनेट बॉन्ड आहे 51% आयन कॅरेक्टर आहे, 49% कोव्हॅलंट कॅरेक्टर आहे. आणि या सिलिकॉनला जो दोन अटॅच असणारे अल्किल ग्रुप आहे ते ऑर्गॅनिक आहेत, त्यामुळे ते सिलिकॉन ऑइल जे आहे ते हायड्रोफोबिक आहे, त्यामुळे वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये शक्यता येत नाही. अँड लास्ट वन फीचर ऑफ दिस सिलिकॉन ऑइल इज इट हॅज रिमार्केबल इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज ओव्हर अ वाईड टेम्परेचर आहे. इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज असल्यामुळे ह्याचा युज पण आपल्याला चांगला होतोय. की सिलिकॉन फ्लुइड्स जनरली हायड्रॉलिक आणि ट्रान्सफॉर्मर ऑइल मध्ये युज केला जातो. हे ट्रान्सफॉर्मर कुठे असते, ही इलेक्ट्रिकल डीपी जे असते त्या डीपी मध्ये हा ट्रान्सफॉर्मर बसवलेला असते, त्या ट्रान्सफॉर्मर मध्ये ऑइल असते. आणि हायड्रॉलिक जे आहे लार्ज व्हेकल जे आहे तिथं हायड्रॉलिक पंप असते, तिथे हे सिलिकॉन ऑइल युज केलं जातं. त्यानंतर हायड्रोफ्लोरिक ट्रीटमेंट ऑफ ग्लास अँड मिनरल वूल, ग्लास वूल आणि मिनरल वूल जे तयार करतो त्याच्यावरती हायड्रोफ्लोरिक ट्रीटमेंट करण्यासाठी सिलिकॉन ऑइलचा युज केला जातो. मॅक्झिमम टेक्स्टाईल अँड लेदर इंडस्ट्रीत पण युज केला जातो. जे पेंट आपण घराला लावतो किंवा त्या पेंट मध्ये एक स्मॉल अमाऊंट मध्ये ऍडिटिव्ह म्हणून ऍड केलं जातं सिलिकॉन ऑइल. त्यानंतर कॉस्मेटिक्स मध्ये, फार्मास्युटिकल्स अँड मेडिसिन्स मध्ये सुद्धा सिलिकॉन ऑइल काही इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन साठी युज केलं जातं. त्यानंतर शू पॉलिश आणि कार पॉलिश साठी सिलिकॉन ऑइल युज केलं जातं. काही काही इंडस्ट्रीमध्ये किंवा सिवेज डिस्पोजल मध्ये अँटीफोमिंग एजंट म्हणून ऍड केलं जातं. त्यानंतर ही सिलिकॉन ऑइल डम्पिंग लिक्विड्स म्हणून यूज केलं जातं, की ज्याला आपण डिफ्युजन पंप फ्लुइड्स मध्ये थर्मली रेझिस्टंट लुब्रिकंट म्हणून पण हे काम करतं. त्यानंतर डायइलेक्ट्रिक्स म्हणून पण काम करतं. डिफोमर्स अँड रिलीज एजंट्स फॉर फोटोकॉपियर्स अँड लेझर प्रिंटर, इतकी सगळे हे सिलिकॉनचे ऑइलचे ऍप्लिकेशन आहेत. इतकं सगळं ह्याचं आपल्या डोमेस्टिक लाईफ मध्ये सुद्धा यूज होते, म्हणून हे तुमच्या सिलेबसला हा इनऑर्गॅनिक पॉलिमर चॅप्टर ठेवलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते सिलिकॉन रबर आहे. आता हे सिलिकॉन रबरचा नक्की कुठे यूज केला जातो किंवा कसं तयार केलं जातं बघा, याच्या प्रॉपर्टीज काय आहे. हे सिलिकॉन रबरचे कंपाऊंड आहे, दिस इज अ लॉंग चेन पॉलिसिलोजेन्स. ह्या लॉंग चेन पॉलिसिलोजेन्स जे आहे ते सिलिकॉन अल्टरनेट ऑक्सिजन सिलिकॉन ऑक्सिजन सिलिकॉन ऑक्सिजन अशीच लॉंग चेन असेल, फक्त सिलिकॉनला अल्किल ग्रुप अटॅच असतील आणि त्यात काय काय फिलर्स ऍड केले जातील. त्यात फॉर एक्झाम्पल आता फिलर्स नक्की कोणता आहे, तर पायरोजेनिक सिलिका आहे, हा ऍड केला जातोय. आणि हे जे प्रिपेअर केलं जातं किंवा क्युअर केलं जातं हे तीन प्रकारे क्युअर केलं जातं किंवा बनवलं जातंय. रूम टेम्परेचर व्हल्कनायझिंग इलास्टोमर्स, त्यानंतर हाय टेम्परेचर व्हल्कनायझिंग आणि थर्ड वन इज लिक्विड रबर. मग यातलं पहिलं जे आहे ते रूम टेम्परेचर व्हल्कनायझिंग इलास्टोमर किंवा रूम टेम्परेचर व्हल्कनायझिंग रबर, इट इज बेस्ड ऑन द पॉलीडायमिथिल सिलोक्सेन्स. दे आर प्रिपेअर्ड बाय रिएक्शन ऑफ हायड्रॉक्सिल टर्मिनेटेड पॉलिसिलोक्सेन. म्हणजे बघा जी पॉलिसिलोक्सेन चेन असेल, सिलिकॉन ऑक्सिजन अल्टरनेट ऍटम्स असणारी जी चेन आहे त्या चेनला टर्मिनेटला म्हणजे एका टोकाला किंवा एका बाजूला शेवटला एका शेवटी एका टोकाला हायड्रॉक्सिल ग्रुप अटॅच असेल विथ सिलेन्स ऑफ
अल्किल ट्राय हॅलो सिलिकॉन्स, त्या हायड्रॉक्सिल ग्रुपला तिथे दुसरा एक सिलिकॉन सिलेन ग्रुप पण अटॅच असेल की जो मोनो अल्किल ट्राय हॅलो सिलेन असेल. आणि क्रॉस लिंकिंग रिएजंट इज जनरली मिथिल ट्राय ऍसिटो ऑक्सी सिलेन इज यूज देअर फॉर द प्रिपरेशन ऑफ रूम टेम्परेचर व्हल्कनायझिंग. बघा ते ही रूम टेम्परेचर व्हल्कनायझिंग जी आहे ते नक्की याचा यूज कुठे होते, जे आपण एमसील यूज करतो त्यात एमसील जनरली जिथे पाईप ब्रेक असेल किंवा जिथे एखादं आयर्न कंटेनिंग मटेरियल आहे आणि ते ब्रेक झालं असेल तर त्याला आपल्याला पॅक करायचं असेल तर तिथे आपण एमसील यूज करतो. आणि तो एमसील काय करत ज्यावेळी आपल्याला लावायचा आहे त्याच वेळी आपण तिथे मिक्स करतो दोन आणि दोन मटेरियल असतील दोन पॅक असतील त्या एमसील मध्ये आणि त्या ज्यावेळी आपल्याला यूज करायचं त्याच वेळी आपण प्रिपेअर करतो आणि एखादे जे होल असेल ते होल पॅक करण्यासाठी आपण एमसील यूज करतो. त्यानंतर सेकंड वन इज द हाय टेम्परेचर व्हल्कनायझिंग इलास्टोमर्स, इट इन्व्हॉल्व्स व्हिनिल ग्रुप्स दॅट आर क्रॉस लिंक्ड. दिस इज अचीव्ड बाय रॅडिकल रिएक्शन युजिंग अल्किल ऑर अरिल परॉक्साइड्स. मिक्सचर इज हिटेड फॉर 10 मिनिट्स अँड क्युअर्ड ऍट रूम टेम्परेचर फॉर 1 to 5 अवर्स. बघा मॅक्झिमम व्हिनिल ग्रुप्स जे आहे ते पॉलिव्हिनिल क्लोराईड आहे. जनरली आपण पीव्हीसी पाईप जे बघतो तिथं पॉलिव्हिनिल क्लोराईड असते त्या पीव्हीसी पाईप मध्ये. त्यानंतर थर्ड ऍप्लिकेशन आहे सिलिकॉन रबरचं, लिक्विड रबर. आता ही लिक्विड रबर्स आर व्हल्कनाइज्ड सिमिलर टू हाय टेम्परेचर व्हल्कनाइझिंग प्रोसिजर. देअर ऑकर्स नो श्रिंकिंग ऑन क्युअरिंग. दे आर डेव्हलप्ड फॉर क्विक ऑटोमेटेड अँड चीप प्रोडक्शन ऑफ स्मॉल ऑब्जेक्ट इन लार्ज क्वांटिटी. आता सिलिकॉन रबरचे ऍप्लिकेशन सुद्धा खूप महत्वाचे आहेत. बघा हे हार्ट मध्ये व्हॉल्व जो व्हॉल्व यूज केला जातो त्या हार्ट मधल्या व्हॉल्व इम्प्लांट साठी सिलिकॉन रबर त्याच्या फॅब्रिकेशन साठी यूज केला जातो. आपल्या ह्युमन लाईफ मध्ये सुद्धा ते इवन मेडिकल फील्ड मध्ये किंवा मेडिकल फील्ड मध्ये सुद्धा हे उपयोगाचं आहे. त्यानंतर सिलिकॉन रबर आर यूज इन इलेक्ट्रिकल इन्सुलेशन अँड प्लग कनेक्टर. इलेक्ट्रिकल जे काय वायर असेल ते वायर इन्सुलेट करण्यासाठी सिलिकॉन रबर यूज केला जातो. त्यानंतर जे स्विच असते आपल्या घरामध्ये त्या घरामध्ये स्विच जे बनवतो आपण जनरली स्विच प्लग मध्ये इन्सर्ट करतो ते स्विच त्या स्विच मध्ये जो प्लग आपण इन्सर्ट करतो ते प्लग जो पकडतो आपण हातामध्ये ते सुद्धा सिलिकॉन रबर यूज केला जातो ते बनवण्यासाठी. त्यानंतर मेडिकल फील्ड मध्ये ऑक्सिजन मास्क बनवण्यासाठी सिलिकॉन रबरचा यूज केला जातो. त्यानंतर दे आर यूज इन टू प्रिपेअर फ्लेक्झिबल इम्प्रेशन फॉर आर्टिफिशियल डेंचर अँड लिक्विड रबर्स आर यूज इन मेकिंग मेम्ब्रेन्स अँड निपल्स. अगेन इट इज यूज इन मेकिंग गॅस्केट्स अँड कीबोर्ड्स. लास्ट पॉइंट इज द सिलिकॉन रेझिन्स. दिस सिलिकॉन रेझिन्स आर रिजिड पॉलिमर सिमिलर टू बेकलाइट. बेकलाइट मीन्स इट इज इलेक्ट्रिकल रेझिस्टंट प्लास्टिक मटेरियल. दे कन्सिस्ट ऑफ ब्रांच पॉलिमर्स. दे आर जनरली प्रिपेअर्ड बाय हायड्रोलायसिस ऑफ ट्रायक्लोरोसिलेन्स. इफ प्युअर ट्रायक्लोरोसिलेन्स आर हायड्रेटेड हायड्रोलाइज्ड द प्रोडक्ट्स बिकम हायली क्रॉस लिंक्ड अँड इंटरॅक्टेबल. इन ऑर्डर टू इम्प्रूव्ह देअर प्रॉपर्टीज अँड ऍप्लिकेबिलिटी स्मॉल अमाउंट ऑफ ट्रायक्लोरोसिलेन इज ऍडेड. दिस रिड्यूसेस द डिग्री ऑफ क्रॉस लिंकिंग अँड मोस्ट ऑफ दिस कंपाऊंड कंटेन बोथ मिथिल अँड फिनिल ग्रुप्स. सिलिकॉन रेझिन्स सुद्धा बघा ऍप्लिकेशन इम्पॉर्टंट आहे. सिलिकॉन रेझिन इलेक्ट्रिकल इन्सुलेशन मध्ये यूज केलं जातं इक्विपमेंट मध्ये. त्यानंतर इट इज मिक्स्ड विथ अदर रेझिन मटेरियल्स. इट कॅन बी यूज्ड फॉर सरफेस कोटिंग. ऑन मिक्सिंग विथ ग्लास फायबर दे गेट ऍडिशनल स्ट्रेंथ. दे आर यूज्ड इन इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीज फॉर लॅमिनेटिंग द सर्किट बोर्ड्स. सर्किट बोर्ड जे आहे ते लॅमिनेट करायसाठी सिलिकॉन रेझिन यूज केलं जातं. दे आर यूज्ड इन इनकॅप्सुलेशन ऑफ रेझिस्टर्स अँड इंटिग्रेटेड सर्किट. दे आर यूज्ड इन नॉन स्टिक कोटिंग फॉर पॅन्स. जे पॅन आपण घरगुती यूज करतो तिथं नॉनस्टिक कोटिंग राहण्यासाठी तिथं कोटिंग म्हणून हे सिलिकॉन रेझिन यूज केलं जात आहे. दे आर यूज्ड फॉर मोल्ड्स ऑफ कार टायर्स. ओके थँक्यू. वी आर स्टॉपिंग हिअर.